संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयामध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पाहणी केलेली आहे आणि यावेळी अपघात विभागातील निकृष्ट दर्जाचं काम बघून शिरसाट यांनी संताप व्यक्त केलाय। या कामासाठी 14 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला होता, हा निधी गेला कुठे असा संतप्त सवाल शिरसाट यांनी अधिकाऱ्यांना विचारलाय। घोटाळ्याचे रॅकेट चालतात का असा संशय देखील त्यांनी व्यक्त केला। गेल्या वर्षी मी स्वतःच डीपीसी मधून त्यांना जवळपास 55 ते 60 कोटी रुपये दिले, ते यासाठी की त्या सगळ्या सुविधा ह्या गोरगरीब जनतेला, इथं येणारा पेशंट हा इतका गरीब असतो की त्याला त्याचं खायला सुद्धा नसतं, अशांसाठी हे आपण सर्व सुविधा देत असतो। परंतु ज्या तक्रारी प्राप्त झाल्या त्या तक्रारी एवढ्या गंभीर स्वरूपाच्या आहेत। आता आम्ही एक 14 कोटीचं काम दिलंय, त्या कामाची तुम्ही अवस्था तुम्ही पाहिले स्वतः। 14 कोटी रुपये खर्च करून काहीच तिथे आउटपुट दिसत नाही।